नमस्कार, वाईल्ड एक्सप्लोररमध्ये आपलं स्वागत आहे. मी आपला होस्ट MVD. आता मी एक्सप्लोर करतो आहे महाराष्ट्राच्या शेवटच्या जिल्ह्यातील तुमसर तालुक्यातील पण तुमसरपासून 25 किलोमीटर दूर असलेले चांदपूर जलाशय. चांदपूर जलाशय हे भंडारा जिल्ह्यातील नंदनवन म्हणून या स्थळाची ओळख आहे. तसेच या स्थळाला ग्रीन व्हॅली चांदपूर या नावाने सुद्धा ओळखले जाते. भंडारा जिल्ह्यातील तुमसर तालुक्याच्या उत्तरेला सातपुडा पर्वतरांगाच्या पायथ्याशी स्थित असलेले एक नैसर्गिक जलाशय आहे. या जलाशयाच्या पाण्याचा वापर तालुक्यातील शेतकरी भात शेतीसाठी व गावातील नागरिक नळाद्वारे पिण्यासाठी करतात. जलाशयाचा पाणी सोडण्याचा दरवाजा ब्रिटिशकालीन आहे. या दरवाजातूनच सिंचनासाठी पाणी सोडले जाते. हाय, नमस्कार। नमस्ते, कहाँ से हो? हम तुमसर। भाई थोड़ा संभल के है ना, ध्यान इधर रखो। हाँ, मतलब पैर की तरफ भी ध्यान रखो, है ना। दोस्तों नमस्कार, मैं अभी आया हूँ तुमसर के पास। तुमसर से लगभग 25 किलोमीटर की दूरी पे है ये चांदपुर। ये हनुमान जी के देवस्थान के लिए प्रसिद्ध है और इसके पीछे में है ये बहुत बड़ा लेक। देखो यहाँ आने के बाद बोटिंग की भी व्यवस्था है, बोटिंग कर सकते हैं और ये तालाब का भ्रमण कर सकते हैं। बहुत बड़ा लेक बोल सकते हैं, तालाब, इधर के भाषा में इसको तालाब बोलते हैं। हाँ, तो है यहाँ बोटिंग की भी व्यवस्था है, मोटर बोट है। और फिलहाल ये है, देखो हम जो देख रहे हैं